करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार सोमवार 25 मार्च 2024, फार फार उत्तमाचा दिवस. धुलिवंदन बघा, प्रत्यक्ष आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामध्ये येणारी ही पौर्णिमा. बघा प्रत्यक्षपणे धुलिवंदन, विषयांची धुलिवंदन, या आयुष्याची, या संपूर्णपणे नरदेहाची धुलिवंदन. धुलवड कशी साजरी केली जाते? समर्थ म्हणाले, काल होळी झाली. बघा प्रत्यक्षपणे आपले जे विषय वासना आहेत, जे विविध प्रकारचे आपले विषय वासना, बघा काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता, हे 8 विषय संपूर्णपणे ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे मनाला फसून, बघा मन हा इंद्रियाचा राजा आहे पण मनावर कब्जा करतात आणि त्याचप्रमाणे प्रत्यक्षपणे आपल्या देहाची नासाडी करून टाकतात. विषय वासना इतकी वाईट वृत्ती आहे, ज्याप्रमाणे आपण धुलवड साजरी करतो. बघा धुलिवंदन म्हणजे काय? प्रत्यक्ष एकमेकांवर कलर उडवणे, पाणी मारणे आणि त्याचप्रमाणे बघा चिखलामध्ये एकमेकांना, बरोबर की नाही, हेच होतं की नाही? त्याचप्रमाणे आपला देह उत्तमाचा आहे का? कलर कुठलाही असू दे पण समर्थ म्हणाले, स्वभाव कसा आहे ते कलरवरून रंगावरून ठरत असतात, परंतु नरदेहाचा भाग नाहीये. भाग दिलेला आहे तो स्वभावाचा. वरी वरी वैभवाचे अंतरी पोतडे नरकाचे, समर्थ म्हणाले. वरून जरी सफेद कपडे परिधान जरी केलेस तरी आतून जी कर्म आहेत ती संपूर्णपणे वाईट कर्म आहे. बघा आपल्या घरामध्ये पाहुणे येतात की नाही, नातेवाईक येतच असतात, शेजारी पाजारी येतच असतात, धुलिवंदन आहे, धुळवड साजरी करायला या म्हणून. एकमेकांच्या हातामध्ये कलर असतं, रंग असतात, रंगांची उधळण केली जाते. पाण्याचा वापर कसाही आपण करत असतो त्यावेळी आपण पाहत नाही, त्यावेळी वादानुवादसुद्धा होतात, काही ठिकाणी संवाद होत असतात. ज्याप्रमाणे पाण्याचा आपण अपव्यय करतो, बघा पाणी कसाही आपण त्याचा वापर करत असतो त्यावेळी आपण पाहत नाही आहे. कुणाच्या अंतकरणाला लागेल धक्का, ऐशी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका, कारण बोललं की लगेच राग येतो. कारण आपण जर कोणाला बोललं, अरे पाणी कमी आहे, पाण्याचा वापर कमी करा, उलट तेच सांगतील की तुमच्या घरातली नळ बंद करा. पण आज सण आहे, कारण सणा बघा सणासुदी भांडणतंटा नको म्हणून समर्थ म्हणाले, धुलवड साजरी करता आली पाहिजे, परंतु कशाप्रकारे साजरी करावी हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. आपण बाजारामध्ये जातो, कलरच्या पिशव्या आणतो, बघा कलर आणतो, कलरच्या त्या पिशव्या मिळतात, त्यामध्ये पाणी टाकतो, कलर टाकतो आणि एकमेकांना उडवणं म्हणजे धुलिवंदन का? कुणाच्या डोळ्यामध्ये बघा ती पिशवीचा मारा लागलं किंवा एखाद्याला चुकून लागलं तर कितीला ती पिशवी जाईल हो, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षपणे आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे, कुणाच्या अंतकरणाला लागेल तर काहीशी वर्तणूक करूच नका ना. काहीकांच्या घरामध्ये वयोवृद्ध असतात की नाही? प्रत्येकाच्या घरामध्ये आहेतच, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही ही दक्षता आपण घेतली पाहिजे. एवढं जोर जोरात आपण डी जे लावतो कारण काय म्हणतो, आज सण आहे, कोणी येऊ दे, आज आमचा सण आहे, परंतु
सण आहे. सर्वांच्या घरी पाहायला गेलो तर कोणी आजारी असतात, कोणाच्या घरामध्ये वयोवृद्ध असतात, त्यांची सुद्धा बघा आपली एक जबाबदारी आहे, त्यांची काळजी घेणं ही महत्त्वाची आहे ना. त्याच डीजेच्या तालावर या धुलिवंदनच्या दिवशी बघा प्रत्यक्षपणे काय आहे, मरण आलेलं आहे. कारण का, आधीच होणारा छातीचा त्रास आणि त्यामध्ये या डीजेचा आवाज बघा प्रत्यक्षपणे कसा भार दिलेला आहे. आपण काही जण म्हणतात अरे आजचा दिवस उत्तमाचा आहे, दिवस उत्तमाचा आहे, मरण सुद्धा उत्तमाचं आलेलं आहे. बरोबर आहे, जन्म आहे म्हणजे मरण आहेच, परंतु त्रास जो होणारा त्रास सहन झाला नाही म्हणून आपण एकमेकांवर काय करत असतो, आरोप प्रत्यारोप करत असतो. धुलिवंदन म्हटलं की आपल्या मुखातून शिव्या येत असतात. कारण का, होळी म्हटलं, धुलिवंदन म्हटलं की शिव्यांचा पाऊस असतो. कारण तिथे वाईट बोललं तरी चालून घेतात. बरोबर की नाही? परंतु समर्थ म्हणाले, आपल्या मुखातून वाईट शब्दच येऊ नये ना. एकदा ती सवय लागली की जी सुसंगत आपल्याला प्राप्त झालेली आहे ती संपूर्णपणे बिघडून जाते. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. म्हणून समर्थ म्हणेल, विषय सर्वथा नावडूच, नावडतीचे मीठ चाळणे. म्हणून प्रत्यक्षपणे धुलिवंदनचा जो भाग दिलेला, बघा आपल्या आयुष्यामध्ये ज्याप्रमाणे आपला संसार उत्तमाचा चाललेला आहे, त्या संसारामध्ये जे रंग आहेत बघा प्रत्यक्षपणे, इंद्रधनुष्याचे रंग. बरोबर की नाही? इंद्रधनुष्याला रंग किती असतात? सर्वांचं उत्तर एकच असणार, सात असतात की नाही? जाता नाही पाणी पी. बरोबर की नाही? जांभळा तांबडा नारंगी सर्व प्रकारचे आहेत की नाही? बरोबर आहे. परंतु त्या रंगाप्रमाणे आपला देह हा चमकला गेला पाहिजे. आपल्या शरीराला, आपल्या या नरदेहाला आणि आपल्याच या नरदेहापासून आपल्या घरातल्या कुटुंबांना कोणत्याही प्रकारचं बघा दोष लागता कामा नये. रंगांची होळी आणि त्याचप्रमाणे विषयांची होळी, फरक जर पाहिला तर आपला हा नरदेहच जबाबदार आहे. बघा नाशिवंत जरी देह असला तरी शाश्वती घेऊन जायचं आहे. सण सणवार आपण आजच साजरे करणार आहोत. बरोबर की नाही? दिवस येता येतात जातायत, प्रत्यक्षपणे वेळ ही कोणासाठी थांबत नाही आहे ना. आपण जवळजवळ बघा प्रत्यक्षपणे मरणाच्या वाटेवरच आलेलो आहोत. धुलिवंदनाचा सण आहे, सण साजरा करता यायला हवा. ज्याप्रमाणे बघा भक्त प्रल्हाद नामस्मरणामध्ये इतकं तल्लीन, ज्याप्रमाणे कितीही येऊ दे, संकट येऊ दे आपल्यावर, कितीही प्रसंग येऊ दे, पण प्रत्यक्ष जर नामस्मरण जर असेल ना तर नक्कीच आपला देह हा उत्तमतेने. आणि त्याचप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे आपण करत असतो काय, नियोजन करत असतो की या तारखेला मला इथे इथे जायचं आहे, आज होळी आहे, धुलिवंदन आहे, पुढच्या धुलिवंदनपर्यंत मला या ठिकाणी जायचं आहे, ते म्हणजे सण साजरे करायला. बरोबर की नाही? पुढच्या वेळेला मी आज शहरामध्ये आहे तर उद्या गावा ठिकाणी मला जायचं आहे. एक वर्षाचा कालावधी आहे अजून, परंतु आपण जगणार आहोत की आपलं मरण आहे ते सुद्धा आपल्याला माहीत नसणार आहे. परंतु आपल्याकडे निश्चयाची पावती आहे, आपण देवाजवळ निवेदन ठेवलेलं आहे. बरोबर की नाही? पुढच्या वेळेला म्हणजेच ही निश्चयाची पावती तुझ्याकडे आहे. जर चांगले विचार, चांगली वृत्ती आणि त्याचप्रमाणे चांगला स्वभाव जर असेल तर नक्कीच आपले जे वाईट विषय असतात
बघा आपण धुलवड साजरीच करतो, नक्कीच आहे, सण साजरे करायलाच हवे. आपण शेजारी पाजारी बघा, जे आपले शेजारी असतात त्यांच्यासोबतसुद्धा आपण सण साजरे करतो की नाही, नक्कीच करता यायला हवे. आनंदाचं वातावरण असतं, बरोबर की नाही? परंतु आपण प्रत्यक्ष पण कुणालाही त्रास होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. ज्याप्रमाणे आपण एकमेकांना रंग लावतो, कलर लावतो, त्याचप्रमाणे होळीमधली बघा, जी होळी जाळलेली आहे त्यातली राखसुद्धा आपण लावतो की नाही. म्हणजे प्रत्येक वेळेला बघा, पौर्णिमा असू दे किंवा अमावस्या असू दे, आपल्यामधला भय, आपल्यामधली भीती आणि आपल्यामधला संपूर्णपणे अहंकार बाजूला सारून जसा देह आहे त्याचप्रमाणे वागता यायला हवा. ठेविले अनंत तैसे चिरावे, चित्ती असू द्यावे समाधान. बघा ज्याप्रमाणे आपण धुलिवंदन आहे ना, बरोबर की नाही, सण साजरा करत आहोत, परंतु आजच्या दिवशी पौर्णिमा आहे आणि आजच्या दिवशी जर अमावस्या जर असती तर लगेच मनामध्ये काय येत असतात, विषय वासना येत असतात, मनामध्ये वाईट विचार येत असतात, मनामध्ये भीती येत असते. परंतु समर्थ म्हणाले, भया सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषनी प्रिय व्हावे, पुनरपी पाठविला अम्मापाशी. उत्तम प्रकारे दिवस आहे. का सांगावं लागलं? कारण कलियुग आहे. कलियुगामध्ये माणसं बघा प्रत्यक्षपणे माणुसकीला महत्त्व, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे आपल्या मोबाईलवरच येतं, परंतु त्या मोबाईलवर आलेला मेसेजच आपल्याला घाबरवतो. म्हणून समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टते गेला तोची भला. म्हणून उत्साहाने उत्तमरित्या बघा, ज्याप्रमाणे आपण सण साजरे करत आहोत त्याचप्रमाणे उत्तमतेने, जसे रंग आहेत तसे विषय वासनेचे सुद्धा रंग आहेत, त्यांच्या वासनेला त्यामध्ये न अडकता आपण देवाच्या चरणी लीन व्हावे आणि नतमस्तक करून ज्याप्रमाणे आपला देह बघा प्रत्यक्षपणे त्याच्या चरणी स्वाधीन करून प्रत्यक्षपणे आपल्याला हा सण साजरा करता यायला हवा. एवढंच निवेदन ठेवून ज्याप्रमाणे समर्थांना बघा प्रत्यक्षपणे जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्चते, एवढंच मागणं करून बघा प्रत्यक्षपणे हा नरदेह सामर्थ्यहीन कसा होईल. ज्याप्रमाणे विषय वासनेला बळी न पडता या देहाकडून नामस्मरण आणि श्रवण उत्तमाचं होईल, एवढंच निवेदन ठेवून मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.